सोलापुर शहरवासियों के पानी के लिए आक्रमक शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पार्टी की ओर से नगर निगम के प्रवेश द्वार पर सत्यनारायण महापूजा कर धरना दिया गया। सोलापुर शहर के निवासियों को पिछले दो महीनों से अनियमित और गंदे पानी की आपूर्ति हो रही है, इससे नागरिक सहमे हुए हैं। स्मार्ट सिटी सूची में सोलापुर शहर के शामिल होने के बावजूद शहरवासियों को हर चार से पाँच दिनों में पानी की आपूर्ति हो रही है। शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पार्टी की ओर से नगर पालिका के कदमों पर सत्यनारायण महापूजा की गई। उन्होंने उम्मीद जताई कि नारायण महापूजा के बाद सुचारू जलापूर्ति होगी। इस सत्यनारायण महापूजा के बाद भी शिव सैनिकों ने चेतावनी दी है कि अगर प्रशासन होश में नहीं आया और जलापूर्ति सुचारू रूप से शुरू नहीं की तो प्रशासन की पूजा की जाएगी। गेले अनेक वर्षापासून शिवसेना पक्षाच्या वतीने या महापालिकेवर आपण आंदोलन करत असतो। उजनी धरण 100% भरलेलं असून सुद्धा सोलापूर शहराला 7 दिवसांवर पाणी येतं। ज्या भाजपवाल्यांनी 5 वर्ष सत्ता मागितली, महापालिकेत सत्ता केले आणि त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं की आम्ही 1 वेळचं 1 दिवसावर पाणी देऊ, पण 7 दिवसावर पाणी दिलं नाही। आणि वाईट म्हणजे त्यांनाच आंदोलन करायची पाळी आली। त्यामुळं ह्या सोलापूर शहर कामगारांचं शहर आहे। सोलापूर शहरामध्ये हद्दवाड भागामध्ये लोकांना तर कुठल्याही सुविधा मिळत नाहीत। स्मार्ट सिटीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, प्रचंड आरोग्याचे प्रश्न आहेत। ह्या सोलापूर शहर महापालिकेच्या वतीनं कुठलीही सुविधा दिली जात नाहीत। म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निष्क्रिय प्रशासन, ह्या महापालिका आयुक्त यांच्या विरोधात, या प्रशासनाच्या विरोधात शिवसेनेच्या वतीनं सत्यनारायण पूजा घालून आम्ही या नागरी समस्या मांडत आहोत। ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील हे तर दर 5 वर्षाला पक्ष बदलत असतात, त्यामुळं कुठल्या पक्षाचं काम ते करतात हे कुणाला माहिती नाही। त्यामुळं ते आठवड्याला सहलीला आल्यासारखं सोलापूर दौऱ्यावर येत असतात आणि कुठलं तर किरकोळ वाळूचं काय तर किरकोळ कामं करून निघून जातात। त्यामुळं निष्क्रिय पालकमंत्री आणि निष्क्रिय महापालिका आयुक्त प्रशासनाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इथं निषेध करत आहोत आणि आंदोलन करत आहोत। भारतीय जनता पार्टी ज्याप्रमाणे गाजरं वाटते त्याचा सगळ्यात चांगला अनुभव सोलापूरकरांना आलेला आहे। ज्या पंतप्रधान मोदींनी पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं उद्घाटन केलं ती 5 वर्ष झाली तरी आज काम चालू झालेलं नाही आणि या सर्वांचा परिणाम म्हणजे सोलापूरकरांना 6 दिवसाला एकदा पाणी मिळतं आहे। त्यामुळे सोलापूरची जनता प्रचंड वैतागलेली असून या सर्व भानगडीचा निषेध करण्यासाठी, भाजपची गाजरं लोकांसमोर आणण्यासाठी आज शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या ठिकाणी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर सत्यनारायणची पूजा घातली। व आमची श्रद्धा आहे की सत्यनारायणची पूजा घातल्यानंतर सर्व काही सुरळीत होतं आणि त्यामुळं आम्हाला वाटतं की हे सर्व सुरळीत होईल। परंतु जर हे प्रकार सुरळीत झाले नाहीत, पाणी पुरवठ्यातला विस्कळीतपणा, तर महापालिकेच्या समोर आम्ही निश्चित श्राद्ध घातल्याशिवाय आणि शिवसेनेच्या स्टाईनं आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही। ब्युरो रिपोर्ट, BCN न्यूज, सोलापूर।